अप्पे बनवायचे आहेत, पण मोड आलेल्या मुगाचे। यासाठी मी मुगाला मोड काढून घेतलेले आहेत। आता जे मोड आलेले मूग आहेत ते मिक्सरच्या भांड्यात घेतलेले आहेत। अर्धा इंच आलं घातलं आहे आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत। मिक्सरमधून वाटून घ्यायचा। एका बाउलमध्ये 1 कप रवा घेतला आहे आणि तो भिजवण्यासाठी थोडंसं पाणी घातलं आहे। त्यामध्ये मी आता मीठ घातलं आहे, हळद घातली आहे आणि धण्या जिऱ्याची पावडर घातली आहे। अर्धा लिंबू पिळला आहे। व्यवस्थित बॅटर ढवळून घ्यायचं आहे। त्यामध्ये आता मिक्सरमधून मोड आलेल्या मुगाचे वाटण आहे ते घालायचं आहे। 1 कप चिरलेला कांदा घातलेला आहे, 1 कप चिरलेला टोमॅटो घातला आहे। हे बॅटर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत। आता आपल्याला अप्पे काढायचे आहेत। त्यासाठी आपण अप्पे पात्र गरम करायचं आहे। त्यामध्ये थोडं थोडं तेल सोडायचं आहे, म्हणजे बुडाला अप्पे चिकटता कामा नये म्हणून। आता बॅटर प्रत्येक खाच्यात घालायचे आहेत। अप्प्याला पलटी मारायचं आहे, परत थोडंसं तेल सोडायचं आहे। असं खरपूस होईपर्यंत 2दा टर्न करायचे आहेत। तयार आहेत आपले मोड आलेल्या मुगाचे अप्पे। ही आहे पावसाळ्यातील एक रेसिपी। नक्कीच करून बघा। रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, सबस्क्राईब करा।